नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी, आज गणपतीचो ना 7वं दिवस आणि आज 7 दिवसांचे गणपती जातले. मेन म्हणजे ना कणकवलीतलो मानाचो गणपती म्हणजेच संतांचो गणपती, तो पण आजच जातलो, म्हणजे 7 दिवसांनी जातलो. सगळे म्हणतात की ना भव्य विसर्जन सोहळा, तर थंय जाऊन आधी बघूया आपण काय काय आता. म्हणजे तुमका तात दाखवसाठी नेतंय कणकवलीक जाऊया आज, म्हणजे कट्ट्यावरनं आज कणकवली जातोय. तर जाऊया डायरेक्ट आणि थंय काय काय करतले, म्हणजे काय ढोल ताशा विशा असा काय सगळा, तर आपण आधी थंय जाऊन बघूया आणि कसो बाहेर काढतात. कारण की तो हातान सगळं नेतात. म्हणजे आता तुमका काय सांगणार नाही, डायरेक्ट तुमका दाखवतोय. तुम्ही म्हणतालात काय बडबडत राहताय, दाखवतोय डायरेक्ट. चला जाऊया. गणपती बाप्पा
मंडळी, अशा प्रकारे आपलं संतांच्या गणपतीचं भव्य विसर्जन सोहळं संपन्न झालं. खूप बरा वाटला दर्शन घेऊन, तुमका पण बरा वाटला असताला. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब, मेन म्हणजे सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय बाय, टाटा.